शुद्धता आणि विश्वासाची प्रदीर्घ परंपरा लाभलेलं जगविख्यात पुनगाडगी ज्वेलर्स आता सावंतवाडीकरांच्या सेवेत दाखल झालं आहे. सावंतवाडी येथील पंचमी हाईट्समध्ये या भव्य दालनाचा उद्घाटन सोहळा माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या हस्ते संपन्न झाला. पाहूयात. अशा PNG ज्वेलर्सच्या सावंतवाडीच्या ब्रँडचं उद्घाटन होतं आहे. या निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आपलं हे सावंतवाडीमध्ये पदार्पण होत असलं तरी सावंतवाडी ही जुनी बाजारपेठ आहे आणि सुवर्णकलेमध्ये सावंतवाडी अतिशय ख्यातनाम आहे. आपल्याकडे उभा बाजार हा जो भाग आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे दागिन्यांचंच काम चालतं, दागिन्याचं मॅन्युफॅक्चरिंग चालतं आणि अनेक वर्षाची परंपरा असलेल्या सावंतवाडी नगरीमध्ये आपलं आगमन होतं. आपला इथला व्यवसाय उत्तरोत्तर वाढत जावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ह्या ज्या ख्यातनाम पिढ्या ज्या महाराष्ट्रातल्या आहेत त्यांचं वैशिष्ट्य असं असतं की तुम्ही त्यांच्याकडून दागिना घेतल्यानंतर तुम्हाला कधीही जर दागिना विकायचा असेल तर तीच किंमत तुम्हाला प्राप्त होत असते. बरोबर आहे. आणि त्याच्यामुळे या पिढ्यांचं लोक विश्वास ठेवतात आणि महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव होत असतं. आत्ताच मला सांगण्यात आलं की जवळजवळ 100पर्यंत आपली संख्या लवकरच पोचणार आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेर मध्य प्रदेश, दिल्ली, गोव्यामध्ये तर आपली ब्रँच आहेच आणि त्याच्यामुळे आपल्या हे जे महाराष्ट्राची शान असलेलं आपलं नाव आहे ते संपूर्ण भारतामध्ये असंच उत्तरोत्तर वाढत राहावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर राजू मला आज येणं खरं अवघड होतं कारण माझ्या जावयाचा 40वा वाढदिवस होता, परंतु तुम्हाला शब्द दिला त्यावेळेला मला लक्षात नाही आलं की त्या दिवशी नेमकी अडचण होती. तरी पण सकाळी त्यांना भेटलो आणि तुमच्या कार्यक्रमाला आलो. जुने संबंध आमचे राहिलेले आहेत त्याच्यामुळे त्यांनी बोलवल्यानंतर मी येणार नाही असं कधी होऊ शकत नाही. मी पुन्हा एकदा पुनगाडगी संस्थेला मनापासून शुभेच्छा देतो आणि माझे 2 शब्द संपत्ती. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. वेळात वेळ काढून आल्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. थँक्यू व्हेरी मच. सहकार्यांचे पण मनपूर्वक धन्यवाद आणि पुनगाडगी परिवारातर्फे आम्ही आपले खूप धन्यवाद. थँक्यू.